नमस्ते मित्रांनो जी के धोत्रे स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवरती गुलाब धोत्रे मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, चला व्हिडिओ लई मोठा न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातपूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पण शेअर करू शकतात. चला मित्रांनो, आज दिवसभर आणि मध्यरात्री कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडेल याविषयी सविस्तर जाणून घेऊया. जसं की आज 31 ऑगस्ट 2021 या दिवशी सकाळी 8 ते 12 या दरम्यान बघूया महाराष्ट्रामध्ये. सकाळी बघू शकता मित्रांनो, जसं की 8 ते 9 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, मुख्यतः अहमदनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भामध्ये पावसाचा जोर थोडा कमी होताना दिसत आहे, परंतु काही ठिकाणी पाऊस हा सक्रियच असणार आहे. नांदेड जिल्ह्याच्या दक्षिणी साईडला व लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्ये मुसळधार, सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व साईडला पाऊस हा सक्रिय असणार आहे. त्याचबरोबर नाशिक, मालेगाव, पालघर, मुंबई, पुणे या ठिकाणी पाऊस हा सक्रियच असणार आहे. त्याचबरोबर इकडं हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस हा थोडा कमी होणार आहे, परंतु लोणार साईडकडे पावसाचा जोर हा अधिक असेल. त्यामध्ये जालना, सेलू, बीड, बार्शी या ठिकाणी पाऊस हा सक्रिय असणार आहे. त्याचबरोबर माजलगावच्या मध्यमध्ये तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सक्रिय असणार आहे. इकडं सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर साईडला इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, जामखेड या ठिकाणी पाऊस हा सक्रिय असणार आहे. त्याचबरोबर समोर जर बघितलं आपण 12च्या दशात, तर महाराष्ट्रामध्ये 12 ते 1 या दरम्यान दुपारी बघू शकता आपण मुंबई, नाशिक या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा सक्रिय असणार आहे. नागपूर, अकोला, जळगाव या ठिकाणी पाऊस हा सक्रियच असणार आहे. त्याचबरोबर इकडे सोलापूरचा उत्तरी साईड पावसाचा जोर जास्ती असणार आहे, परंतु मध्य भागामध्ये सोलापूरच्या दक्षिणी भागामध्ये पावसाचा जोर हा कमी असणार आहे. यामध्ये मुख्यतः जसं की सांगली, वैजापूर या ठिकाणी पाऊस हा उघडीप पाहायला मिळू शकतो, परंतु 1-2 ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असू शकतो. याचं मुख्य कारण म्हणजे जे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बघू शकता, जसं की चक्रवात वाऱ्याची स्थिती या ठिकाणी आहे. याचाच परिणाम अहमदनगर ते मुंबई या दरम्यान पावसाचं क्षेत्र जास्ती असणार आहे. त्याचबरोबर इकडं विदर्भामध्ये अमरावती, नागपूर या ठिकाणी पाऊस हा सक्रियच असणार आहे. तर आपण दुपारी 1 ते 4 या दरम्यान बघू शकता, जसं की पावसाचा जोर परत महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसत आहे. त्यामध्ये नागपूर, अमरावती, विदर्भ, त्याचबरोबर नांदेड, वाशिम या ठिकाणी सर्व दूर पाऊस हा सक्रिय असेल. त्याचबरोबर इकडं औरंगाबाद, अहमदनगर, त्याचबरोबर सोलापूर, लातूर या ठिकाणी सुद्धा पाऊस हा सक्रियच असणार आहे. परंतु इकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं क्षेत्र हे हलक्या ते मध्यम स्वरूपाचं असणार आहे. बाकी उर्वरित भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस हा दुपारी पण 4च्या दशात पण सक्रिय असणार आहे. आणि आपण 4 ते 8 या दरम्यान जर जाणून घेतलं तर बघू शकता आपण 4 ते 8 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मुख्यतः नांदेड, वाशिम, अमरावती ते विदर्भ ते मराठवाडा या ठिकाणी पाऊस हा सक्रिय असणार आहे. इकडं जसं की सोलापूर जिल्ह्याचा मध्यभाग, जसं बीड, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, केज या ठिकाणी पाऊस हा उघडीप असणार आहे. त्याचबरोबर इकडं अहमदनगरच्या उत्तरी साईडला पावसाचं क्षेत्र हे जास्ती असणार आहे. त्यामध्ये वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी पाऊस हा सक्रिय असणार आहे. आणि इकडं जसं मुंबई ते कोकण किनाऱ्यालगतच्या भागामध्ये पावसाचं क्षेत्र या ठिकाणी सक्रियच असणार आहे. त्यामध्ये गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी पाऊस हा हलका ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे. परंतु मुंबई, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खोपोली, वाडा, इगतपुरी या ठिकाणी, नाशिक या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार 1-2 ठिकाणी पाऊस पडू शकतो मित्रांनो. त्याचबरोबर आपण 8 ते 12 या दरम्यान जर जाणून घ्यायचं झालं तर आपण बघू शकता 8 ते 12 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जसं आपण बघू शकता 8 ते 12 या दरम्यान महाराष्ट्रात पाऊस कसा असू शकतो याविषयी जाणून घेऊया. 1 मिनिट.
या ठिकाणी बघू शकतो आपण 8 ते 12 या दरम्यान मुख्यतः इकडं विदर्भामध्ये पावसाचं क्षेत्र हे सक्रियच असणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस हा सक्रिय असणार आहे. त्यामध्ये मुख्यतः हिंगोली जिल्ह्याच्या पूर्व साईडला पाऊस हा जास्त असेल. त्यामध्ये पुसद, उमरखेड या ठिकाणी आणि त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये पाऊस हा सक्रिय असणार आहे. त्यामध्ये अकोला, इकडं विदर्भामध्ये अकोला, अकोट, कारंजा, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी, नांदेड, खाली नांदेड या ठिकाणी पाऊस सक्रिय असणार आहे. बाकी उर्वरित भागामध्ये पाऊस हा उघडीप पाहायला मिळू शकतो. त्यामध्ये मुख्यतः अहमदनगर जिल्ह्याच्या पश्चिमी साईडला पावसाचं क्षेत्र जास्ती असणार आहे. तर याप्रमाणे हे हवामानाचा अंदाज आहे मित्रांनो. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.